फूडीज कॉर्नर मराठीमध्ये आपले स्वागत आहे। तर आजची आपली रेसिपी आहे रवा इडली कशी बनवायची। तर त्याच्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे काचेचा, त्याच्यामध्ये 1 कप बारीक रवा घालून घेते। तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या आणि आपण त्याच्यामध्ये अर्धा कप दही घालून घेणार आहोत। आता आपण अर्धा कप दही घातले त्याच्यामध्ये। आता आपण चवीप्रमाणे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ। तर आता आपलं मीठ घालून झालेलं आहे। तर आता हे बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। व्यवस्थित असं बॅटर मिक्स झालं ना आपलं, तर अर्धा तास आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे। आता आपलं बॅटर झालेलं आहे। आता आपण अर्धा तास असं ठेवून देऊया। तर आता आपलं बॅटर फर्मेंट होते तोपर्यंत आपण इडली पात्राला ग्रीस करून घेऊया थोडंसं तेलाने। तर आपण सगळ्या इडली पात्राला ग्रीस करूया। आता आपलं बॅटर फर्मेंट झाले का बघूया। तर झाले। आता आपण याच्यामध्ये पाणी घालून त्याला मिक्स करून घेऊया। तर आता आपण पाणी घालू आणि बॅटर व्यवस्थित फेटून घेऊया। तर आता आपल्या बॅटरमध्ये आपण थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे। व्यवस्थित त्याच्या गाठी अशा मोडून घेतलेल्या आहेत, गाठी राहिलेल्या नाही आहेत त्याच्यामध्ये। तर आता आपण अर्धा चमचा, छोटा 1 चमचा इनो घालून घेणार आहोत। तर आता आपण छोटा 1 चमचा इनो घालून घेणार आहोत। तर आता इनो घालून झालेलं आहे। थोडंसं पाणी आपण त्याच्यावर टाकून घेऊ। आता आपण बॅटर परत व्यवस्थित असं फर्मेंट करून घेऊया। जास्त पातळ बॅटर करायचं नाही, व्यवस्थित अशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची। आता आपण इडली पात्रामध्ये पाणी घालून ते गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे। तर पाणी गरम झालेलं आहे। आपण आता त्याच्यामध्ये इडलीच्या पात्रामध्ये इडल्या टाकून त्याच्यामध्ये ठेवून देऊ। तर आता आपण थोडंसं बॅटर याच्यामध्ये टाकून घेऊया। छोटे छोटे इडल्या करायच्यात आपल्याला, जास्त मोठ्या इडल्या करायच्या नाही आहेत। याप्रमाणे आपण सगळ्या इडली पात्रामध्ये बॅटर टाकून घेऊया। आता इडली पात्रातलं पाणी आपलं गरम झालेलं आहे। आपण आता एक भांडं त्याच्यावर ठेवून घेऊया। आता आपल्या सर्व इडल्या इडली पात्रामध्ये ठेवून झालेल्या आहेत। तर आता आपण झाकण ठेवून 20 मिनिटासाठी त्या छान अशा वाफवून घेऊया। आता आपले 20 मिनिटं झालेली आहेत। आपण बघूया आता आपली इडली झाली का। तर आपली इडली छान अशी फुललेली आहे, हाताला चिटकत नाही, म्हणजे आपली इडली तयार झालेली आहे। तर आता आपण थंड करण्यासाठी तिला खाली काढून घेऊया। आता आपण इडलीच्या पात्रामधून इडली बाहेर काढून घेतलेली आहे। आता आपण त्याला थोडीशी थंड होऊन देऊया आणि नंतर काढून घेऊया। तर आता आपल्या इडल्या बऱ्यापैकी थंड झालेल्या आहेत। तर आता मी ग्लासमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये चाकू बुडवून घेतलेला आहे आणि आता मी इडल्या काढून घेते। आपल्या इडल्या किती छान अशा निघत आहेत, तुम्ही पाहू शकता। किती छान अशी इडली आपली निघाली आहे। तर किती छान अशी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली झाली आहे। तर आता मी सर्व इडल्या अशा प्रकारे काढून घेते। अशा रीतीने आपल्या सर्व इडल्या काढून झालेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता आपले इडली पात्रही किती स्वच्छ आहे, त्याला काहीही चिटकत नाही इडली। आणि ही इडली खूप छान होते, अशी मऊ लुसलुसीत एकदम। तुम्ही पाहू शकता किती सुंदर इडली झालेली आहे। इडलीला जाळी खूप छान पडलेली आहे आणि खायला पण ही इडली खूप छान लागते। तर ही इडली करायला खूप सोपी आहे। तर ही इडली सांबर आणि चटणी बरोबर खायला खूप छान लागते। तर तुम्ही अशा प्रकारची इडली करून बघा। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।